आगीबेनो आयची ही जी खाशेली अशी कार्यावळ आसा न्ही ती भरपूर महत्वाची अशी आसात. दोस्तों, गोवा के नारियल किसान आज कई चुनौतियों का सामना कर रहे हैं. बदलता मौसम और जलवायु परिवर्तन, बंदरों और जंगली जानवरों की समस्या, नारियल तोड़ने के लिए मजदूरों की कमी और पेड़ों में फैलती बीमारियां. लेकिन किसान कभी हार नहीं मान सकता, क्योंकि मिट्टी से सीखता है और हर मौसम में नई उम्मीद बोता है. और आज वही उम्मीद लिए किसानों की आवाज़ बनकर गोमंतक ने यह राष्ट्रीय नारियल परिषद यहाँ पर रखी हुई है. A warm welcome to everyone. I am honored to speak on behalf of a distinguished media house, Gomantak, Goa's very first newspaper, Sakal, one of the leading newspapers in Maharashtra and the country, and AgroOne, Asia's first and only newspaper dedicated to agriculture. Our organization is one of the biggest media groups in Goa, founded immediate aftermath of Goa's liberation. Gomantak has a rich legacy spanning over 63 years. We have since evolved, expanding our reach with Gomantak TV and the robust digital platforms to become the strong media presence we have today. मी म्हटल्याप्रमाणे गोमंतक आम्ही गोवा घडवतोय. तुम्हाला सांगायला मला आनंद होतो. गोव्याची मुक्ती झाली 1961 मध्ये. त्यानंतर लागलीच दुसऱ्या वर्षी गोमंतक हे गोव्यामधलं पहिलं मराठी वर्तमानपत्र सुरू झालं. आणि आज 63 जेव्हा आम्ही 63 वर्ष पूर्ण केली त्यावेळी आमच्याकडे गोमंतक TV आहे, जो गोव्यातील अत्यंत प्रभावी असं माध्यम आहे. त्याशिवाय आमच्याकडे गोमंतक टाइम्स हे डिजिटल प्लॅटफॉर्म आहे. आणि शिवाय आमच्याकडे कोकणीमध्ये आमच्याकडे डिजिटल ब्रेकिंग न्यूज सर्व्हिस पण आहे. आणि आम्ही म्हटल्याप्रमाणे गोवा घडवण्याची ही प्रक्रिया थांबलेली नाही आहे. काही महिन्यांपूर्वी आम्ही इंजिनियर्स डे साजरा केला होता. त्यावेळी इंजिनियर्सना बोलवून गोवा म्हणजे काय आणि गोव्याचा शाश्वत विकास म्हणजे काय, सस्टेनेबल डेव्हलपमेंट ज्याला आम्ही स्वयंपोषक विकास पण म्हणतो, तो काय हे त्यांना आम्ही आठवण करून दिली, जी गोव्याला आज गरज आहे. आणि त्यानंतर लागलीच आम्हाला वाटलं की कोकोनट अशा तऱ्हेचं कोकोनट कॉन्क्लेव्ह जे राष्ट्रीय स्वरूपाचं असावं, गोव्यात व्हावं. We operate under the guiding philosophy of a parent group, Sakal. This principle is simple yet powerful. Our purpose is not merely to generate profit, but to enrich the society we serve. It is this commitment to giving back what has inspired us to organize today's National Coconut Conclave, first of its kind in India. अनेक लोक महाराष्ट्रातून आलेत. आमचे CEO उदय जाधवजी इथं बसलेले आहेत. त्यांनी मला आठवण करून दिली, महाराष्ट्रातून खूप लोक आले आहेत, मराठीतून बोललं पाहिजे. आणि तुम्हाला सांगायला महाराष्ट्रातील लोकांना गोवा म्हणजे काय सांगायची गरज नाही. गोवा म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, अथांग समुद्र आहे, निळं आकाश, त्यामध्ये दर्याची गाज, नारळाची सुपारीची कुळागरं. आणि गोवा म्हणजे माड असं जेव्हा म्हणतो आम्ही ना, तेव्हा ते एक गोयकारपणाचं, गोवा जे तत्व आहे आमचं त्याचं प्रतीक असं आहे असं आम्ही मानतो. जरी आमचं राज्य छोटं असलं तरी आमचे माड उत्तुंग असतात आणि ते गोव्याच्या माणसाप्रमाणे उत्तुंग आहेत असं आम्ही मानतो. कारण गोव्याचा माणूस जगभर गेलेला आहे आणि तिथं त्यांना वेगवेगळ्या विश्वामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नाव कमावलेलं आहे. आणि या माडासारखंच त्याचं व्यक्तिमत्व घडलेलं आहे आणि त्याचं खोबऱ्यासारखं त्याचं प्रेमही आहे. त्यामुळे मला वाटतं गोवा सोडून आणखी कोण अशा तऱ्हेचं कोकोनट संदर्भातील कॉन्फरन्स आणखी कोण आयोजित करू शकेल. याच वेळी कोकोनट कॉन्फरन्स का, कोकोनट राष्ट्रीय परिषद गोव्यात आम्हाला का घ्यावीशी वाटली याचं थोडंसं विशद करून सांगावं लागेल. आमचे एक मित्र आहेत दत्ता नाईक, हे जमीनदार आहेत आणि त्यांनी एक बागायती पण केलेली आहे, त्याच्यामध्ये माड आहेत आणि ते चांगले लेखक पण आहेत. आणि एका लेखामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की गोवा आता कोकोनट ट्री has remained only as a ornamental tree. म्हणजे माड हे आता केवळ शोभेचे झाड म्हणून अस्तित्वात राहणार आहे. कारण माड आता ज्यासाठी माड रोवण्यात येतो तो नारळ काही आता गोव्यात मिळत नाही. 4 प्रश्न आहेत नारळाचे. ते 4 कुठले? माडाला कीड लागलेली आहे, नारळ. आताच तमिळनाडूचे मंत्री आतमध्ये येताना वर जे आम्ही आरसर टेंडर कोकोनट लावले होते ना, त्यांनी इमिजिएट ओळखलं, ही बघा हे या तुमच्या नारळाला कीड लागलेली आहे. ते म्हणाले यस. सो माडाला कीड लागणं. दुसरा मोठा प्रश्न आहे तो माकड किंवा खेती आम्ही म्हणतो,
ते नारळ फस्त करतायत. छोटी छोटी जनावरं अशी आहेत ती माडावरचे बाकीचे छोटे छोटे जे काही नारळ आहेत ते पण फस्त करू लागले आहेत. इथं आणखी एक महत्त्वाचा प्रश्न आहे, तो मजूर मिळत नाही, माडावर चढता येत नाही लोकांना. बाहेरून जे मजूर येतात त्यांनाही ते अजून ती कला आत्मसात करता आलेली नाही आहे. आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न जो जागतिक प्रश्न आहे तो आहे क्लायमेट चेंज, वातावरण बदल. म्हणजे 4 प्रश्न: कीड लागणं, माकड, मजूर न मिळणं आणि क्लायमेट चेंज. आणि मी जेव्हा या प्रश्नावरती कोकण कृषी विद्यापीठ किंवा आमचे ॲग्रोवनचे जे सायंटिस्ट आहेत त्यांच्याशी बोलत होतो, त्यांनी एक महत्त्वाचा मुद्दा मांडला. गोवाच कशाला, तो म्हणाला कोकण पट्टीमध्ये तीच परिस्थिती आहे. कोकणामध्ये नारळाला कीड लागलेली आहे, माकड त्रास देत आहेत, क्लायमेट चेंजचा परिणाम आहे. त्याच्यानंतर कर्नाटकामध्ये ही जी गोवा बॉर्डर आहे तिथं पण तीच परिस्थिती आहे. आणि तामिळनाडूमध्ये काय आहे ते त्यांचे एवढं मोठं टीम इथं आलेलं आहे. तुम्हाला सगळ्यांना मी सांगतो, गोव्याचं एकूण बजेट आहे, खरं जर बजेट पकडलं 20,000 कोटी. तुम्हाला माहिती आहे का, तामिळनाडूचे मंत्री आणि त्यांचं एक मोठं टीम इथं आलेली आहे, त्यांचं बजेट, ॲग्रिकल्चरचं बजेट आहे 40,000 कोटी. म्हणजे गोव्याच्या बजेटच्या दुप्पट असं त्यांचं केवळ कृषी क्षेत्राचं त्यांचं बजेट आहे. आणि ते खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे एवढ्या मोठी टीम घेऊन आलेले आहेत. दुसरं मी तुम्हाला सांगितलं ना, धारवाडला एक त्यांच्या विद्यापीठाच्या कार्यक्रमासाठी गेलेले कर्नाटकाचे मंत्री स्पेशल प्लेन घेऊन या कार्यक्रमासाठी येत आहेत, कारण त्यांचं पण बजेट तेवढंच आहे. आणि त्यांना आस्था आहे, नारळासंदर्भात आस्था आहे, त्यांना आस्था ॲग्रिकल्चर संदर्भात आहे, कृषी विकासासंदर्भात आस्था आहे. आणि त्यांना वाटतं की गोवा, महाराष्ट्र, कर्नाटक आणि तामिळनाडू एकत्र येऊन काहीतरी करावं, आपण काहीतरी करू शकतो. कारण पुढच्या शतकामध्ये ॲग्रिकल्चर हे राहणं महत्त्वाचं आहे. गोव्यात आम्हाला सगळ्यांना माहीत आहे, आम्हाला जमीन एवढीच आहे आधी, तीच जमीन आम्ही काय त्याचं करून बसलो आहे आम्हाला माहीत नाही. आणि पुढच्या 20 वर्षात माड राहिला नाही तर आमचं गोंयकारपण, म्हणजे आम्ही गोवन म्हणतो ते गोवननेस किंवा गोंयकारपण किती अस्तित्वात राहील हा प्रश्न पुढच्या काही वर्षात चर्चेला येणार आहे. आणि त्या चर्चेला मला वाटतं वाट करून देण्याचं काम ही कॉन्क्लेव्ह किंवा ही परिषद करेल याचा मला विश्वास आहे. मी गोव्याच्या मुख्यमंत्र्यांचं ते आल्यानंतर स्वागत करेनच, पण इथं असलेले तमिळनाडूचे मंत्री, त्यांचे सहकारी, इथं असलेले अनेक महत्त्वाची गोष्ट, तामिळनाडूहून 4 IAS अधिकारी इथं उपस्थित आहेत. त्यांच्यासाठी पण तुम्ही सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या पाहिजेत. तामिळनाडू आणि कर्नाटका ही अशी राज्य आहेत, त्यांना आपल्या कृषी विकासासंदर्भात अत्यंत महत्त्वाचं काम करावंसं वाटतं आणि ते त्या संदर्भात झुकून देऊन काम करत आहेत. आमच्याकडे उपस्थित हॉर्टिकल्चर अँड तामिळनाडूचे P. कुमारवलन पंडियन हे IAS अधिकारी इथं उपस्थित आहेत, त्यांचं मी स्वागत करतो. त्याशिवाय तमिळनाडू काँग्रेसचे नेते आहे स्वर्णम सेथुरामन, आप खड़े रह के उनको हाथ दिखा सकते हैं. जे थँक्यू. हे ते मोठे उद्योगपती आहेत, त्यांच्या मोठ्या बागा येत आहेत. त्यांना जेव्हा कळलं त्यांचे मंत्री येत आहेत, त्यांना वाटलं इथं यावं आणि आम्ही त्यांचं अगदी मनापासून स्वागत केलं. मोठे उद्योगपती आणि मोठे बागायतदार, तुम्ही गोव्यामध्ये अशा तऱ्हेची परिषद जर आयोजित करत असाल तर आम्हालाही दिशा दाखवा असं त्यांचं म्हणणं आहे. आणि आम्ही त्यामुळे अत्यंत तुमचे मनापासून आभारी आहोत. थँक्यू व्हेरी मच. मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. महाराष्ट्रातून मोठ्या संख्येने लोक आलेले आहेत. लक्षात घ्या, आमची सिटिंग कॅपॅसिटी किती आहे, इथे 120 लोकांना बसवू शकतो. एकाच वेळी 3 ठिकाणी हे परिसंवाद चालणार आहेत. या हॉलमध्ये आम्ही याचं नाव दिलं आहे कलंगूट. कलंगूट ही अत्यंत चांगली नारळ व्हरायटी आहे. त्यानंतर दुसऱ्या बाजूला बाणावली आहे. बाणावलीमध्ये आमचा दुसरा परिसंवाद सायमल्टेनियसली चालणार आहे. तिसरं आम्ही एक्झिबिशन हॉल घेतलेला आहे, जिथं एक्झिबिशन चालतील. गोव्याची उत्पादनं, कोकण कृषी विद्यापीठानं आपलं एक्झिबिशन मांडलेलं आहे. अशा पद्धतीनं नारळासंदर्भात एक सर्वंकष विचार तुमच्यासमोर ठेवण्याचा हा प्रयत्न आहे. तुम्ही आम्हाला पाठिंबा द्यावा. अशा तऱ्हेची परिषद यापुढेही आम्ही आयोजित करू. आणि एवढ्यानं थांबणार नाही. जेव्हा अशा तऱ्हेची परिषद आम्ही आयोजित करण्याचा प्रयत्न करण्याचा आमचे जे ओनर आहेत अभिजित पवार, त्यांच्या कानावर घेतलं. ते म्हणाल छान. ते म्हणाल मी त्याच्या पुढं जाऊन सांगा, लोकांनाही सांगा, गोव्यामध्ये सर्वात आधुनिक अशी कृषी किंवा नारळासंदर्भातील बाग विकसित करायलाही सगळ्यांना आवडेल. मग गोमंतक केवळ अशा तऱ्हेचा परिसंवाद घेऊन थांबणार नाही, तर तुम्हाला एखादा अभिनव
सायंटिफिक बागायती कशी तयार करावी या संदर्भातही आम्हाला आस्था आहे आणि ते आम्ही करून दाखवू. धन्यवाद. म्हाका दिसता कितें आमकां की गोंय हें ल्हान पूण आयज आमकां दिसता की गोंयची जमीन जी आमी उत्पन्न करपाक जाय आशिल्ली आनी ते उत्पन्ना लागून आमकां जाय आशिल्ले चड म्हणजे आमी चड लोक जे नाल्ल खावपी आनी नाल्ल आमकां कसल्याय कामां लागता, देवा लागता, बाकी खंयी लागता आनी वोट भरपाक लागता आनी कसले लागता आनी देंवचाराक दवरपाक लागता. देंवचारा नाल्ल दवरतना तेकाय लागता म्हणजे देंवचार पासून नाल्ल खाता अशें जालें ना. म्हणटरी हांगसर चड सगळे आशिल्ले आमचे आनी खास करून येयल्ले मंत्री तामिळनाडूच्यान थंय इतले बिजी ते थंय तेगेले गरमी आसा सारकी आनी पॉलिटिकली गरमी आसा तर सुद्दां आयले हांगसर. आमकां आमकां आनंद जाता कित्याक आमचे गोंय ते साठी ते आयिल्ले आसा. तेजे विचार ते मांडटलेच कोण तेगेले भाशेन मांडटले जावं तांकां हें करता भाशेन तेगेले भाशेन. आनी आमचे हें आयज जे घडोवन हाडलां हें कॉन्फरन्स जे घडोवन हाडलां बाब राजू, हांव राजू ही शाबासकी दिता कारण अशे विचार आनी जे तुजे विचार आयिल्ले की आमकां जे कोंकण म्हाजे माडा पासून जे आमकां जाय आनी माड गोंयांक जाय. आमकां माड पयलो आमी माडाचे सूर काडटाले, सुरीचे गोड करताले आनी ते गोड आमकां दोशी बिशी कोता येताले सगळे कामां आनी इल्लेश सूर जाता आनी माडाचो सोरो येता मारपाक. हय म्हणजे हे आमचे गोंयाक जे कोकणटाचे आनी प्लस काजूचे आमचे दुसरो आसा काजूची फेणी आसा ताका डिमांड आसा सगळ्या वर्ल्डाक आनी हे वर्ल्डाक जे डिमांड आसा तिवूय आमची एक डिमांड आसा हांगसर काजूक माडांक कोकणट सगळ्याक. म्हणून आमी हांव जेन्ना चीफ मिनिस्टर आसतना तेन्ना 1991 हांवें सुरवात केल्ली हे सगळे जे कावते माड दिवपाक झाडां दिवपाक सगळे तरेची जी गोंयांक जावची म्हण चड पूण आमी अजुनूय ती चालू आसा 91 आयज पर्यंत चालू आसा ती सगळे तरेची सॅम्पल दिवपाची. म्हणजे आमी आयज इतले आमी हें करून दवरलें आसा उत्पन्न वाडोवन दवरलें आसा आनीक आमकां जाय कित्याक फाल्यां अशें जाय कित्याक आमकां आंब्याची झाडां इवन चड लावपाक जाय आंबे कित्याक आंबे बी एक्सपोर्ट वयता आंबे बी एक्सपोर्टाक वयता आनीक ताका लागून हांवें जाणा एकदां हांगा महाराष्ट्रांत पयलें हांवें ते महाराष्ट्राचे चीफ मिनिस्टर तेन्ना हो आशिल्लो शरद पवार तेव्हा तेणें सगळे रत्नागिरी जिल्ल्यांक तेणें सगळे माड आंबे रोवपाक तेणें पिट्स मारपाक हें दिल्ली सबसिडी दिल्ली आनी ते हेजे सगळे तळपाचे आंबे जाल्ले आनी आंबे ते सगळे आफोस ते आंबे आनी ते शेतकऱ्यांक तेणें अशी त्या वेळार मदत केल्ली की सगळे तांकां सांगलें की आंबे जे आसा जितले तुमी उत्पन्न करा तितले आंबो भायर वयता एक्सपोर्ट आंबे अशें जाता. आणि ज्या खिणाची आमी उदयच्यान आतुरतायेन वाट पळयतालीं ते म्हळ्यार आयच्या ह्या परिशदेचें उक्तावण आनी तें उक्तावण करपा साठी आतां आमचे सगळे मानेस्त तयार जाल्ले आसात. आय जेंटली रिक्वेस्ट ऑल इन्वायटीज टू प्लीज स्टेप फॉरवर्ड एज वी इनॉग्रेट दिस पर्टिकुलर कॉन्क्लेव. माननीय मंत्री जो आज खास तमिलनाडु से यहाँ पर हमारी पावन भूमि गोवा में आए हुए हैं, उनका नाम है MRK पनीरसेल्वम. BSc BL तक उनकी पढ़ाई रह चुकी है और 5 बार MLA बन चुके हैं, 3 बार मिनिस्टर बन चुके हैं, यानी कि 8 बार तालियां तो होनी है. उनका जो अनुभव है, उनका जो इस क्षेत्र में राजकीय क्षेत्र में जनसेवा में जो उनका अनुभव है वो 50 साल तक का रहा है. और आज मैं आपसे विनम्र अभिवादन करती हूँ कि आप मंच पर आए और उनके साथ साथ और एक व्यक्ति को इस मंच पर बुलाना चाहती हूँ जो बहुत ही खास है, एक श्रेष्ठ उद्योजक भी है. वो भी खास तमिलनाडु से यहाँ पर आए हुए हैं क्योंकि सर को सिर्फ तमिल आती है पर वो जो क्या बोल रहे हैं उनके विचार आप तक पहुँचाने के लिए वे हमें ट्रांसलेट करेंगे. सवर्ण सेतुराम जी, तो सवर्ण सेतुराम जी को मैं इस मंच पर बुलाती हूँ और सर आपको वहाँ पर ले जाती हूँ. நிகழ்ச்சியில் கலந்து கொண்டுள்ள வேளாண் துறை அமைச்சர் ரவி நாயக் அவர்களே, இந்த நிகழ்ச்சியில கலந்து கொள்ள வாய்ப்பினை அளித்த உதய் ஜாதவ் அவர்களே, நிகழ்ச்சியில கலந்து கொண்டுள்ள எடிட்டர் ராஜ் நாயக் அவர்களே,
டைரக்டர் பிரவீன் குமார் அவர்களை, எங்களுடைய தமிழ்நாட்டுடைய ஆர்டிகல்ச்சர் டைரக்டர் குமரவேல் பாண்டியன் ஐஏஎஸ் அவர்களே, மற்றும் இந்த நிகழ்ச்சியை கலந்து கொண்டுள்ள அனைத்து பெரியோர்களுக்கும் விவசாயிகளுக்கும் நன்றி கலந்த வணக்கத்தை தெரிவித்துக் கொள்கிறேன். ஸ்டாலின் அவர்கள் என்பதை சொல்வதில் பெருமைப்படுகிறேன். He proudly announced earlier, before DMK coming to the power, and our honorable CM, Mr. M.K. Stalin, before assuming power, farmers were committing suicide because there was no support from the government of Tamil Nadu. So once our honorable Chief Minister, Mr. Stalin, taken over, he had made a special budget, special agriculture budget, estimated to 45,000 crore, which took care of our Tamil Nadu farmers. They are all very happy, and we are doing very well in the grain production. Rice, maize, millets, we are topping in everyone. Furthermore, free electricity is being given to the farmers, and we have a lot of cashew growing also. We wanted to say that we are the toppers in coconut as well as in cashew in India. So, coconut is grown in area in 6 lakh hectares in Karnataka, producing more than 500 crores coconut, maintaining its first position among major coconut growing South India states. The good and innovative coconut cultivation practices keeps its production in a leading position. Karnataka is the leading state producing ball copra, contributing 72.8% of India production. Tumkur district is the highest coconut producing district in the Karnataka and is popularly known as Kalpataru Nadu. मैं सबसे पहले गोमंतक प्राइवेट लिमिटेड इनका बहुत बहुत अभिनंदन करता हूँ, क्योंकि उन्होंने गोवा जैसे छोटे स्टेट्स में नेशनल कॉन्फ्रेंस ऑन द नेशनल कोकोनट कॉन्क्लेव जो गोवा में रखा, इसलिए उनका बहुत बहुत अभिनंदन. तालियों से उनका बहुत बहुत अभिनंदन. बीइंग गोवा कोस्टल स्टेट होने के कारण, जैसे कि बताया कि सभी कोस्टल स्टेट, चाहे वो महाराष्ट्र हो, कर्नाटक हो, गोवा हो, केरला हो, तमिलनाडु हो, उड़ीसा हो, इसे सभी स्टेट्स एक दूसरे से जैसे समुद्र से जुड़े हैं, उसी तरह से हम कोकोनट ग्रोवर है, राइस ईटर है, फिश ईटर है, और वी आर एंजॉयिंग द टूरिज्म ऑल्सो. सभी स्टेट एक दूसरे से इस समुद्र के नाते हुए जुड़े हुए हैं. इसीलिए आपने देखा तो कोकोनट हम सिर्फ और सिर्फ अपने कोस्टल स्टेट में अपने को देखने को मिलता है. इट इज नॉट इन द जैसे कि मध्य प्रदेश हो या बाकी स्टेट्स में हमारे लिए कोकोनट जैसे पीक देखने के लिए नहीं मिलता है. इसलिए कोकोनट्स हमेशा के लिए जिस तरह से हम यानी हर एक चीज में हम कोकोनट यूज करते हैं, नारियल पूजा भगवान की पूजा से लेके खाने की चीज से लेके डेकोरेटिव चीज में हम सब जगह पे कोकोनट हम कल्प वृक्ष बोलते हैं. इस कल्प वृक्ष को यानी उसकी हर एक चीज हमारे लिए बहुत इम्पोर्टेंट है. हमारे डे टू डे लाइफ में उसका यूज हम यानी बहुत अच्छी तरह से करते हैं. कोकोनट का ट्री यानी खराब होने के बाद भी उसका जो मेन हम क्या बोलते हैं उसको ट्रंक, उस ट्रंक का यूज भी हम अपने घर के लिए करते हैं, स्पेशली फॉर द हिंदी में क्या बोलेंगे उसको, रूफिंग पर्पस, रूफिंग पर्पस के लिए हम यूज करते हैं. इतना कल्पवृक्ष का यूज हम हमेशा अपने डे टू डे लाइफ में करते हैं. इसी के ऊपर चर्चा सत्र, जो एक दिन का चर्चा सत्र यहाँ पे गोमंतक में आयोजन करने के बाद मैं बस कोकोनट का प्लांटेशन किस तरह से बढ़ेगा, डे टू डे डिफिकल्टीज ऑफ द कोकोनट ग्रोवर्स क्या है, आगे कोकोनट का लाइफ बढ़ाने के लिए, उसकी वैल्यूज बढ़ाने के लिए, उसका प्लांटेशन बढ़ाने के लिए
साइंटिस्ट और कोकोनट ग्रोवर्स इसके बीच में चर्चा करने के लिए। सेकेंड थिंग, बाकी कोस्टल स्टेट सभी एक साथ में यहाँ पे लाने के बाद व्हाट इज द बेस्ट प्रैक्टिसेस, बेस्ट पॉलिसीज इन द अदर स्टेट्स, तो हम किस तरह से उस बेस्ट प्रैक्टिसेस फॉलो कर सकते हैं। मैं अभिनंदन करता हूँ जो कोकोनट जो अपने तमिलनाडु के मिनिस्टर श्री MR के पन्नीरसेल्वम यहाँ पे आए, उन्होंने उनकी बड़ी स्टेट होने के कारण उनका बड़ा बजट भी हुआ है। Approximately the 30,000 crores of rupees, 45,000 crores of rupees का बजट they are spending for the agriculture। हमारा खुद का बजट which is 28,000 crore whole state का बजट है, फिर भी इतना बड़ा बजट एग्रीकल्चर के सेक्टर में स्पेंड करना बहुत बड़ी बात है। उनके जैसे बड़ी स्टेट्स के लिए इट इज पॉसिबल भी है। इसीलिए मैंने कहा कि उनके जो ऑफिसर्स यहाँ पे आए हैं, महाराष्ट्र के और कर्नाटक के बाकी कुछ ऑफिसर्स यहाँ आए हैं, इसलिए उनके स्टेट्स की जो बेस्ट प्रैक्टिसेस है, अपने ICR के यहाँ पे साइंटिस्ट हैं, अपने डायरेक्टर ऑफ एग्रीकल्चर स्टेट के यहाँ पे हैं, डायरेक्टर ऑफ द हॉर्टिकल्चर यहाँ पे हैं। बेस्ट प्रैक्टिसेस उन्होंने एक बार समझा के लेने के बाद मुझे लगता है वो बेस्ट प्रैक्टिसेस वी कैन शेयर विद ईच एंड एवरी, एंड सभी स्टेट्स जो बेस्ट प्रैक्टिसेस है वो एक दूसरे के साथ शेयर करके यूज भी कर सकते हैं। तो मैंने हमेशा स्पीच में कहता हूँ, हम कोकोनट हो या कैशू हो, जो हमारे परदादा ने किया था, दादा ने भी नहीं, परदादा ने किया था, वो अभी हम उसका बेनिफिट ले रहे हैं, लेकिन अभी हमने उसका प्लांटेशन करना जरूरी है। एटलीस्ट कम से कम द नेक्स्ट जनरेशन उसका बेनिफिट ले। इसलिए जो अभी के जो फार्मर्स है उन्होंने कोशिश कर देनी चाहिए कि अभी हम न्यू प्लांटेशन ऑफ चाहे कोकोनट हो या द कैशू प्लांटेशन हो, उनका प्लांटेशन करना बहुत ही जरूरी है। इसलिए जो आपको सपोर्ट हमारे डायरेक्टर ऑफ एग्रीकल्चर, डायरेक्टर ऑफ हॉर्टिकल्चर की तरफ से चाहिए, एंड फॉर द एवरीथिंग हमारे डायरेक्टर ऑफ एग्रीकल्चर और हॉर्टिकल्चर इंक्लूडिंग द WRD डिपार्टमेंट वो सपोर्ट देने के लिए हमेशा तैयार है। इसलिए जो फार्मर्स यहाँ पे आए हैं, मुझे लगता है दिल एक अच्छी मैसेज लेके जाएंगे, अच्छी बेस्ट प्रैक्टिसेस लेके जाएंगे, और आगे आने वाले गोवा में जो हम विकसित गोवा 2037 की बात कर रहे हैं, उसमें नया एग्रीकल्चर प्लांटेशन किस तरह से हो सकता है, इसके बारे में चर्चा इस सेमिनार में हो, यही मैं चाहता हूँ। और वही चर्चा यहाँ पे हुई तो उसका ज़्यादा बेनिफिट्स आप सभी लोगों को मिल सकता है। ऑनरेबल प्राइम मिनिस्टर नरेंद्र मोदी जी 2014 से पूरे देश में जो उन्होंने एग्रीकल्चर के बारे में जो उन्होंने काम किया, विच इज अप्रिशिएटेड बाय ऑल द एग्रीकल्चरिस्ट, चाहे वो मिनिमम सपोर्ट प्राइस हो, चाहे कृषि कार्ड हो, चाहे किसान क्रेडिट कार्ड हो, चाहे सॉइल हेल्थ क्रेडिट कार्ड, या प्रधानमंत्री कृषि सम्मान निधि हो, या देयर इज एन मिनिमम सपोर्ट प्राइस फॉर द डिफरेंट टाइप्स ऑफ एग्रीकल्चर प्रोडक्ट। पहली बार किसी देने का काम हुआ तो ड्यूरिंग हिज टेन्योर उन्होंने ये काम यानी सॉइल हेल्थ कार्ड से लेकर कृषि कार्ड देने का काम। इसीलिए हर वक्त जब विकसित भारत 2047 की बात आती है तो इम्पोर्टेंट रोल कोई प्ले कर सकता है तो द फार्मर, द एग्रीकल्चर ग्रोअर, विच द अन्नदाता उसको कहते हैं। इसीलिए मेरे आप सबसे रिक्वेस्ट है, क्योंकि विकसित भारत विकसित गोवा फुलफिल करने के लिए आप लोगों का रोल बहुत बड़ा रोल मायने रखते हैं। तो डेफिनेटली इस नेशनल कोकोनट कॉन्क्लेव में जो कोकोनट के बारे में डिस्कशंस जो होगा वही डिस्कशंस आगे लेते हुए आप लोग यानी यहाँ से जब जाएंगे तो डेफिनेटली गोवा का कोकोनट प्रोडक्शन बढ़ेगा। यानी गोमंतक का से इनिशिएटिव देने के बाद आगे 25 साल के लिए कम से कम हम कोकोनट के बारे में सोचने लगे हैं। कोकोनट ज़्यादा प्लांटेशन होना चाहिए, इसलिए उसका डिस्कशन होने लगा है। कोकोनट किस तरह से हम प्लांटेशन बढ़ाएंगे, कहाँ बढ़ाएंगे, किस तरह का कोकोनट मैंने स्पेशल स्पीसीज हम यहाँ पे ग्रो कर सकते हैं, इसके बारे में डिस्कशन होगा। और हम आगे इस तरह का डिस्कशन आगे लेते हुए गोवा का कोकोनट प्रोडक्शन बढ़ेगा, ये मैं कह सकता हूँ। होय ना करतल्या काय ना म्हाका दिसता परत एकदा हांव वता वता आसतना तुमकां सगळ्या जणांनी खूब मोठ्या प्रमाणात गोंयकार जे हांगासर आयला ते हात वयर करात।
ओके, ऑलमोस्ट ती सगळ्यात पहिली गोमंतक टाइम्स आणि सकाळ ग्रुप हाच्या खातीर नेटान मातश्यो ताळयो वाजयात. बाब राजू नायक हांच्यांनी नॅशनल कॉन्क्लेव्ह घेऊन माड आणि माडाच्या संदर्भात असलेले बाकीचे सगळे विषय तुमच्या मध्ये डिस्कशनाक हाडल्या म्हणून हांव ताजे आणि सकाळ ग्रुप्स जे एडिटेड हांगासर आसात तांचे खूप खूप अभिनंदन करता. एक गजाल महत्वाची हांव वता आसतना फक्त थोडक्यातूच सांगताली वता, आमकां गोंया खातीर माडाचें झाड हे खूप महत्वाचें आसा आणि ते माडाचें झाड जर आमी आनीक खूप मोठ्या प्रमाणात लावपाक शकले, वाडोवपाक शकले आसत, फाटल्या 25 वर्सांत जी टुरिस्टाची संख्या वाडटा ती त्याच्या पेक्षा जर आनीक वाडोवंक जाय आसत जाल्यार माडाची झाडां वाडोवपूय चड महत्वाचें आसा. आणि हे सगळ्यात इम्पॉर्टंट हांव मुद्दामून सांगता, तुम्ही मुद्दामून पळयशात जाल्यार साहित्यिका पासून तो टुरिस्ट पर्यंत गोंयचो माडाच्या बाबतीत सातत्यान तेंच्यांनी उल्लेख केल्लो आसा. आणि हो माडाचो उल्लेख गोंयच्या साहित्य क्षेत्रात आसतलो, गोंयच्या सामाजीक क्षेत्रात आसतलो आणि गोंयच्या कल्चरल आणि टुरिझम सेक्टरात आसतलो. हो खूप महत्वाचो आसा आणि ताका लागून आमी जशें म्हणटा की जर माड जगलो जाल्यार गोंयचो टुरिझम जगतलो, गोंयचो कल्चर जगतलो आणि तो जगपा खातीर आमी शेतकऱ्यांनी काम करप हे चड महत्वाचें आसा. कारण सगळे सरकाराचेर घालून उपकारना. जितने यहाँ सम्मानीय सदस्य स्टेज पर उपस्थित है उनका आभार व्यक्त करने के लिए यहाँ खड़ा हूँ. सबसे पहले मैं गोवा के आदरणीय चीफ मिनिस्टर माननीय प्रमोद जी सावंत सर, इनका मैं आभार व्यक्त करता हूँ जिन्होंने इस कॉन्क्लेव के लिए हमें बहुत बड़ा सहयोग दिया, बहुत बड़ा सपोर्ट दिया. आज तक गोमंतक की तरफ से जितने भी हम उनके पास कोई प्रपोजल लेके जाते हैं वो हमेशा गोमंतक के साथ खड़ा रहना पसंद करते हैं. सर वी आर रियली थैंकफुल टू यू. इसके बाद मैं तमिलनाडु के एग्रीकल्चर मिनिस्टर है PRK पनीर सेल्वम, उनका भी आभार व्यक्त करता हूँ. वो और उनकी सारी टीम ऑल द चेन्नई से यहाँ ट्रैवल करके आए हैं, कल से यहाँ पहुंचे हैं और हमारे बीच एज ए गेस्ट वो शामिल हो गए हैं और हम सबको वो सुबह से गाइड भी कर रहे हैं. गोवा के जस्ट मंत्री रवि नाइक जी सर, इनका भी मैं आभार व्यक्त करता हूँ. उनकी लोकप्रियता आप सबको पता है और गोवा के आईटी सेक्टर के लिए वो बहुत बड़ा योगदान उनकी तरफ से दे रहे हैं. CCARI के चीफ परवीन कुमार सर, इनका भी मैं आभार व्यक्त करता हूँ. उन्होंने कोकोनट इंडस्ट्री के बारे में हमें बहुत अच्छे इंसाइट्स इस कॉन्क्लेव में दिए हैं. सबसे अंत में आप सब डेलीगेट्स जो गोवा, महाराष्ट्र, कर्नाटका, तमिलनाडु, देश के अलग अलग भागों से आए हैं, इन सबका मैं यहाँ स्वागत भी करता हूँ और यहाँ आने के लिए आभार भी व्यक्त करता हूँ. और इसके साथ ही जो इस कॉन्क्लेव का पहला सेशन है, पहला सत्र है, यहाँ खत्म होता है. इसके बाद 2 अलग अलग सेशंस रहेंगे और आपको मेरी रिक्वेस्ट है, बाजू वाले हॉल में हमने एक्सपो भी अरेंज किया है, आप उधर भी विजिट करो. Have fun with Coconut Conclave and Goa. Thank you so much.